अशी दिवसभर चाललेला असतो बिचारा, त्यांना डिस्टर्ब नको. 7 वाजता प्रसाद दिला जातो. म्हटलं इथे 7 वाजले तरी अजून हालचाल नाही. बाजूला स्वयंपाक करत घर होतं, किचन. बघतोय बाबाजी अजून काहीच नाही. 8 वाजले तरी काहीच नाही. बरोबर. सर्वांना भूक लागलेली. आणि नंतर 8:30 वाजता ते बाबाजी आले आणि सांगितलं, नर्मदे हर बाबाजी, नर्मदे हर. की गाव में बोलते मंदिराचा भगवान दत्तात्रेयचं मंदिर होतं. बोलतो दत्ताचं मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये दत्त जयंतीचं म्हणजे प्रोग्राम आहे, उत्सव आहे. तर सर्वांना तिथे जेवण आहे. बरोबर. भंडारामध्ये जेवण आहे. आणि आम्ही प्रसाद म्हणजे, आणि आम्ही गेलो होतो. तुम्हाला काय सांगू, जेवणामध्ये पंचपक्वान होतं. जसं लग्नामध्ये मेजवानी असते ना, तशी मेजवानी. म्हणजे ती मैया म्हणाली, बघा बाबाजी बोलली का नाही, तुमचा वाढदिवस आपण जोरात साजरा करू. म्हणजे प्रत्येकाला आनंद झाला. म्हणजे सांगण्यात तात्पर्य हा एवढा यशाचा की मैयाकडे तुम्ही जे मागाल ते तुम्हाला मिळणार. आणि जर मैयाकडे तुम्ही जर नाही मागितलं, नाही मिळणार. किंचित तरी तुमच्या मनात आलं ना की एकदा, म्हणजे असं एक अनुभव आहे की मी MP मधली गोष्ट. आणि आम्ही असं मला नाव आठवत, रतनपूर. तर तिथे आम्ही रात्री मुक्काम केला. आणि माझ्याबरोबर परभणीचा ग्रुप होता. आम्ही 10-11 लोक होते. ते 7 होते, मी 2 आणि 2 पुण्याचे होते. आणि आम्ही चालायचो मागे पुढे. आणि मी बऱ्याच वेळा एकटा चालायचो. कारण एकटा चालल्याने ना की नामस्मरण मैयाचं झालं पाहिजे. नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे. तर सकाळी पण मी सहसा माझा ह्या 3 महिन्यामध्ये माझे हे बरेचसे परिक्रमावासी ग्रुपनी चालायचे. मग त्यांचं ते होत नव्हतं. पण माझा मी ग्रुप सोडायचो आणि मागे पुढे ठेवायचो. आणि त्याचाही मला थोडा त्रास पण झालेला आहे एकटं गेल्याने. तर आम्ही एका ठिकाणी गेलो आणि नॉर्मल जेवण, रात्री जेवण झालं. पण एवढा त्रास झाला मला, अक्षरशः जुलाब लागले. आणि एवढं जुलाब लागले की अर्ध्या तासाने मी जात होतो. आणि त्या बाबाजी म्हणाले की बाबाजी तुम्ही न बोलता, तुम्ही जाम थकलात, बोलतो मी चालूच शकत नाही, तुमची हाला मला बघवत नाही. की तुम्ही असं करा की अमरकंटक एक 12-13 किलोमीटर होतं आणि पूर्ण जंगल होतं. मैयाला माहिती, जंगलातून जायचं. पण बोलले की बाबाजी तुम्ही गाडीने प्रवास करा आणि तुम्ही अमरकंटकला जा, दवाखान्यात जा, ट्रीटमेंट वगैरे करा आणि तुम्ही 2 दिवस आराम करा आणि नंतर पुढची परिक्रमा करा तुम्ही. पण आता तुम्ही चालू नका, तुम्ही जा. पगदंडी असल्यामुळे गावचा रस्ता असल्यामुळे, कच्चा रस्ता असल्यामुळे तिथे गाडी व्हायला भेटणं मुश्किलच नाही. मला एका बाबांना विचारलं, म्हटलं बाबाजी मला हायवेला जायचे, मला अमरकंटकला. तर बोलतो बाबाजी तरी मिळले का नाही. बोलतो तुम्हाला 3 किलोमीटर चालत जावं लागेल. तर मग त्या बाबाजींनी मला जे नर्मदे हर केला, जे आमचा जो परभणीचा ग्रुप होता त्यांनी हे केलं. आणि ते दुसऱ्या रस्त्याला गेले. मी दुसऱ्या रस्त्याला, जो रस्ता हायवेला जाणार होता, 3-3.5 किलोमीटर होतं. आणि मी लागलो रस्त्याला. 1 किलोमीटर 1-1.5 किलोमीटर आलो. आणि तिथे एक बाबाजी टेबल सीट मोटरसायकलने चालले होते. बोलतो बाबाजी नर्मदे हर. आणि नर्मदा परिक्रमावाल्यांवरती एवढे जीवापार लोक प्रेम करतात, एवढी श्रद्धा. आम्ही सकाळी 5:30 वाजता निघायचो, कधी 5 वाजता पण निघालो. ते नियमाच्या विरुद्ध आहे ते 5:30 आणि 5 वाजता. कारण 6 वाजता परिक्रमा खरं निघतात सूर्य. पण काही लोक निघायचे, तर मी पण निघायचो. तर 5:30 वाजता जरी आम्ही परिक्रमा चालू केली ना, लोक आपल्या अंगणाला झाडू मारत असतील ना, अक्षरशः लोक उभे राहून वाकून आम्हाला नर्मदे हर म्हणायचे. कोणी शेकोटीवर अंग शेकताय, कारण आम्ही नर्मदे हर म्हटले. इकडून माझा एकटाच आवाज होता, तिकडून 10 आवाज यायचे. प्रत्येक परिक्रमावाल्यांवर जीवापार लोक प्रेम करतात, नर्मदे हर म्हणणारच. बरोबर. आणि ते टेबल सीट आले होते, त्यांनी गाडी थांबवली.
नर्मदे हर बाबा जी, मतलब नर्मदे हर बाबा जी। बोलतो बाबा जी आप रॉन्ग जा रहे हैं, आप परिक्रमा मार्ग ये नहीं है, परिक्रमा मार्ग उधर आगे पीछे 1-1.5 किलोमीटर पीछे रहेगा। नहीं मतलब बाबा जी मुझे गाड़ी से जाने का है, मेरे अमरकंटक जाना है, तो हाँ बोलते फिर आप हायवे जा सकते हैं। पण ते टेबल शेअरिंगचे काही बोलले नाही, म्हटलं माझा थोडा प्रॉब्लेम झाला असं आणि आम्ही चालतोय आणि समोर कोल्हा दिसला मला, एक जवळ एक 20 फुटाचा अंतर तो ह्या, आणि बाजूला शेती असल्यामुळे किंवा एका साईडला शेती होती, गहू टाकल्याने, एका साईडला जंगल सारखं म्हणजे हे होतं, झाडं झुडपांनी भरलेलं ते हे होतं, परिसर होता. आणि त्या झाडाझुडपातून निघाला तो आणि रोडावरती येऊन उभा राहिला, आणि मला चालण्याची ताकद नव्हती, तरी एक स्वार्थ. तर मी माझ्या पुढे बॅग होती, त्याच्यातून मोबाईल काढू म्हटलं आणि त्याची शूटिंग घेऊ. कारण मला माझे कट्ट्यावरचे बरेचसे लोक मला फोन करून सांगायचे, माझे नातेवाईक सगळे सोयरे, माझा भाऊ तो आलेला तो पण सांगायचा की तू जी परिक्रमा करतोय ना, तू जे फोटो काढतोय ना, तू स्टेटस ठेवतोय, ग्रुपला टाकतोय, त्याच्याने आम्हाला घर बसली मैयाचं दर्शन होते. परिक्रमा काय असते याचा आम्हाला खडानखडा माहिती भेटते. तर तू जास्तीत जास्त आमच्यावरती उपकार कर, असे काही शब्द वापरले जाते की तू आमच्यावरती उपकार कर आणि तू व्हिडिओ काढ आणि आमच्या ग्रुपला स्टेटसला तू ठेव. माझी मुलगी पण सांगायची, सून पण सांगायची की तुम्ही छान बोलतात बाबा तुम्ही, की मी टाकायचं. तर एक स्वार्थ म्हटलं आपण फोटो काढूया. तर तो कोणा तिथे उभा होता आणि मी मोबाईल काढतोय, मला चालवत नाहीये, मनामध्ये एक विचार आला, त्याने जर हल्ला केला तर मी एक प्रतिकार सुद्धा करू शकत नाही, पण स्वार्थ मनामध्ये मी मोठा फोटो काढू. तेवढा तो उभा असलेला कोला 2 पावलं माझ्याकडे, येऊ का नर्मदे हर, त्याला तो बिचारा 2 पावलं पुढे आलेला, तो गेला निघून, आणि पुढे जाऊन तो बांधावर उभा राहिला, शेताच्या बांधावर उभा राहिला, आणि तिथून माझी गंमत बघतोय हा काय करतो. तरी मी विचारायला म्हटलं आता लांब आहे, आता काढू का, पण मी फोटो काढणार, व्हिडिओ मोबाईल काढणार, तेवढ्यात तो आतमध्ये निघून गेला, काढू शकलो. म्हणजे बघा स्वार्थ. आणि नंतर मी पुढे आलो, रस्त्यावरती आलो, मी त्या अर्ध्या 3 किलोमीटर मी 2-1 वेळा गेलो हो. आणि रस्त्यावर आलो, मेन रस्त्यावरती एक समाधान वाटलं. गाड्या मी 15-20 अर्धा एक तास तिथं बसलो असं, म्हटलं पण डायरेक्ट कस काय जाऊ मी, कस काय हात देऊ मी. कारण हात दिला, परिक्रमावाशी जर चालत असेल आणि 2 व्हीलरला 3 व्हीलर कधीच स्वतःहून म्हणणार नाही की बाबाजी सोडू का, कधीच म्हणणार नाही. तो रिकामा जाईल, एकटा जाईल, पण तो कधी विचारणार नाही की बाबा सोडू का. त्याला माहिती हा पायी परिक्रमा करतो. आणि मी एका दगडावर बसलो होतो रस्त्यावरती, मेन रोडावरती, आणि एक बाबाजींनी मला सांगितलं, बाबाजी नर्मदे हर. बोलतो बाबाजी आप यहाँ कहाँ गए, बोलतो येतो नर्मदा परिक्रमा मार्ग नाही, येतो 3-4 पीछे था. म्हटलं बाबाजी ऐसा आहे. तर त्या दुकानदार बिचाऱ्याने मला एक पतंजलीचा पुडा बिस्किटचा दिला आणि चहा ठेवली, त्याने चहा पिलो, बिस्किट पण खाल्ली मी. आणि काय माहिती काय त्या मैयाच्या मनात आलं, कारण मी गाडीने जाणार हा मी विचार केला होता. आणि तेवढा एक 2 व्हीलरवाला तिथे आला, बाबाजी नर्मदे हर. त्याने मला नमस्कार, त्या बाबाजींनी नमस्कार केला, मला हातात 50 रुपये दिले. परिक्रमावाल्यांना पैसा भरपूर भेटतो. तुम्हाला खोटं वाटेल, मला या परिक्रमामध्ये जवळजवळ 1600 रुपये मला भेटले, 1500-1600 रुपये भेटले. पण तो पैसा आम्ही ठेवला नाही, आम्ही खर्च करत गेलो, कारण ठेवायचा नसतो. कारण जे काही लहान लहान मुलं असतात, आदिवासी वगैरे गरीब, कारण प्रत्येक मुलं काही अपेक्षेने येतात. नर्मदे हर घरातून धावत यायचे, नर्मदे हर. आणि मला, मी बिस्किट कधी खात नाही, कधी खाल्लंच नाही, पण तरी सुद्धा माझ्या बॅगामध्ये 5-5, 6-6 पुढे असायचे. काही दिवशी 10-10, 15-15 बिस्किटचे पुढे भेटायचे. काही दिवसांनी एक सुद्धा भेटायचा नाही. चहा सुद्धा 10-10, 15-15 चहा भेटायची, पण कधी एकदम नाही. आणि चहा पण कधी प्युअर, अशी प्युअर चहा
की घरात सुद्धा भेटणार नाही अशी चहा भेटायची आणि काही काही ठिकाणी अगदी बिना दुधाची चहा. आणि चालत असल्यानंतर ते बाबाजी आले, त्यांनी म्हणजे बाबाजी चलो मैं आपको छोड़ देता, अमरकंटक छोड़ देतो. म्हटलं ह्या बाबाजीनं सांगितलं कोणी मी अमरकंटकला जातोय? बरोबर. नहीं म्हटलं बाबाजी मैं पैदल परिक्रमा चलने वाला हूँ. नहीं बाबाजी आपको आना ही पड़ेगा बोलता है, फिर आपको ही लेने के लिए आया बोलता है. बोलता मैं तो इतना 30 किलोमीटर पीछे से आया, बोलता मैं अकेला ही था, मैं किसी को ला सकता, आपको क्यों ले? तो बोलता मुझे मैया ने भेजा आपको, आपके लिए, आपकी तब्येत भी बराबर नाही. म्हणजे त्यांनी माझ्या चेहऱ्यावरच बघितलं की हा माणूस थकलेला दिसतोय. मग मी बसलो की म्हणजे सांगण्यात तात्पर्य आहे की मैया तुम्हाला पदोपदी मदत करते. जे मागितलं ते तुम्हाला मिळणार म्हणजे मिळणार. आणि मैया तुम्हाला दर्शन पण देते. आपण म्हणतो का नाही, तर म्हणतात की मैया भगवंत कधी कुठे आणि कसा दर्शन देणार सांगू नाही शकत. स्वतः तो येत नाही, पण कोणाला तरी पाठवून देतो. बऱ्याच वेळा आम्ही एकदा गरुडेश्वरला आम्ही गेलो होतो आणि गरुडेश्वरवरून आम्ही तिथे बाल्ब वगैरे घेतला. आम्ही मुक्काम आम्ही मागे केलं, मागच्या आश्रमात केला होता, एक 15-18 किलोमीटर. कारण आम्ही प्लॅनिंग रात्री पण सकाळी प्लॅनिंग करायचो. मैयाची पूजा अर्चा झाली कारण आम्ही सकाळी 4 वाजता उठायचे. 4 वाजता उठल्यानंतर थंड्या पाण्याने आंघोळ करायचे आणि मैयाची पूजा अर्चा झाली की एक 15 मिनिटं आम्ही पुढचं प्लॅनिंग करायचो. कारण आमच्याकडे प्रत्येक परिक्रमा वाशांकडे एक लिस्ट असते, मोबाईलमध्ये ॲप असतं. तुम्ही किती किलोमीटर चाललात त्याचं एक ॲप असतं आणि पुढचे आश्रम कोणते आश्रम किती किलोमीटरवरती आहे ते त्याचं एक ॲप असतं. मग आम्ही काढायचो की चला आज आपल्याला एक आम्ही टार्गेट ठेवायचो की सुरुवातीला आम्ही 10, 15, 25, 20, 25, पण नंतर तो असं प्रवास वाढला की आम्ही 40, 42, 45, एक दिवस तर मी 54 किलोमीटर चाललो होतो. बापरे. 54. ते जबलपूरला. जबलपूर आता त्याचं नाव पुरुष जबलपूर, आता संस्कारपूर नाव झालंय. जबलपूरला आम्ही एक मैयाचा आश्रम आहे सुंदर. त्या आश्रमाचं म्हणतात ना राजेशाही थाट आहे. सीमादेवी आश्रम, सीमा दिदींचा आश्रम बोरवलीच्या फार श्रीमंत व्यक्ती, बिल्डर आहे. त्यांचे सोन्याचे दुकान आहे. ती मैया परिक्रमावाल्यांना एवढी सुंदर अशी, अहो आपलं जे आसन आहे ना, बसायलाही आसन, आपला ताट आहे ना तोही टेबलवरती ताट, आणि जेवणामध्ये सुद्धा बालभोग जो सकाळी जिलेबी पोहे वगैरे असं हे असतं सुंदर. ती मैया फार त्या मैयाचा सर्व गुणगान गातात कारण तिथं प्रसाद चांगला भेटतो. असं आम्ही एक चालत होतो आणि आम्ही गरुडेश्वरला चालताना माझ्याबरोबर अहिल्यानगरचा एक ग्रुप होता. जवळजवळ आम्ही 10-12 भगिनी होत्या, मैया होत्या आणि आम्ही 4-5 जेंट्स होतो आणि आम्ही पगदंडीने चाललो होतो. तिथून 2 रस्ते आहेत, एक होता ना आम्ही पगदंडीने चाललो होतो आणि भजन वगैरे म्हणत चालत होतो. चालता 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 एक जंगल लागलं. एक 9:30चा टायमिंग असेल, 10-10:30चा टायमिंग असेल आणि आम्ही जंगल चालत असताना की 3 रस्ते लागले. एक रस्ता जंगलात जात होता पण तो रस्ता बंद केला होता. तिथे काहीतरी कुंपण वगैरे म्हणजे काठीचं कुंपण टाकलं होतं आणि तो हे होता. आणि 2 रस्ते, एक लेफ्टला होता आणि एक राईटला जाऊन ते होता. मग आम्ही थांबलो तिथं. माझ्याकडे मैया चालत होती. ते बोलतो बाबाजी जायचं कुठे? बोलतो जो मोठी पगदंडी जो रस्ता चांगला पडलेला आहे तिथे बोलतो रस्ता बंद केलेला आहे कारण पुढे चिखल होता. चिखलामध्ये फुल चिखल होता आणि त्याच्यामुळे ते चालू शकून तो रस्ता बंद केला होता. पण आता पुढचा रस्ता कोणता? कोणत्या रस्त्याने जायचे? मग आम्ही विचार केला. आम्ही 2 मिनिटं थांबलो तिथे. मग एक मैया म्हणते छान आपण मैयालाच विचारूया. आणि आम्ही तिथे 3 वेळा सर्वांनी नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर असं म्हटलं. आणि काय सांगू तुम्हाला चमत्कार, महादेवाने तिथे आम्हाला दर्शन दिलं. महादेवाचे जे वाहन आहे नंदी हो, तर त्या जंगलातून तो आला, जंगलातून आला आणि त्या
जो रस्ता बंद केला होता हा. त्या रस्त्यावर उभा राहिला आणि एक 15-20 फुटाचं अंतर असेल. आम्ही तर घाबरलो. ती मैयाची पुढी होती तिथं बाबाजी पळा तो कारण तो वडू होता हा म्हणजे सोडलेला हा सांड. आमच्याकडे सांड म्हणतात त्याला पण काही वडू म्हणतात त्याला सोडलेला. आणि त्याचा जो खांदा होता तो असा असा होता. असा धिपाड होता ना. कमीत कमी त्या नंदीचं वजन एक 3-4 क्विंटल वजन असेल एवढा धिपाड होता. बापरे म्हटलं. मी त्या नंदीला बघितलं आणि मला जे नंदीवाले येतात ना ते मोठे शिंगांवाले तेवढा धिप्पाड होता. शिंगच छोटे होते पण तो खांद जबरदस्त होता. आम्ही तर पळत सुटलो मागे आणि आम्ही मागे पळत सुटलो पण काय चमत्कार तो नंदीच्या जो रस्ता बंद होता त्या रस्त्याने पुढे चालायला लागला. मैया म्हणाली बाबाजी थांबा थांबा थांबा. बोलतो मैयाने महादेवाला पाठव. कारण महादेव नर्मदा मैया ही महादेवाची मुलगी महादेवाची मुलगी. तो भगवंतांनी बोलतो महादेवाने आपल्या मुलीला परिक्रमावाल्यांना वाहन पाठवलं आणि आम्ही थांबलो. तो काय चमत्कार तो नंदी चालत गेला पुढे. मग आम्ही बोलतो मैयाने पाठवलं आणि आम्ही नंतर ती कुंपण टाकलं. आम्ही नंतर राईटला टर्न मारला. राईटला टर्न मारल्यानंतर पुढे रस्ता होता चिखल असल्यामुळे तो त्यांनी तो बंद केला होता आणि तो रस्ता पुढे एक 2-5 किलोमीटर 2-5 मिनिटं गेल्यानंतर तो रस्ता होता तिथे. मग त्या रस्त्याने आम्ही गेल्यानंतर तो नंदी एक 10-1 मिनिटं आमच्याबरोबर चालला. तो पुढे आम्ही मागे पुढे चालला आणि 10-1 मिनिटं गेल्यानंतर तो राईटला निघून गेला जंगलामध्ये निघून गेला. आणि आम्ही एक 10-15 मिनिटं पुढे गेल्यानंतर एक नदी होती कारण आमचे पाय पण भरले होते चिखलाने वगैरे सगळे जे झालेले. एका मैयाची तर चप्पलच चिखलामध्ये तुटली चप्पल खाली आणि तिची पण तसे चप्पलावर घेतले. आम्ही नदीमध्ये गेलो. तिथे एक गुरं चारत होता आणि आम्ही तर विचार म्हटलं बाबाजी ह्या एक नंदी था किधर गया हो. बोलतो कौन सा नंदी. अरे मतलब अभी वो नंदी के साथ में हम लोग आए आगे नंदी चला हम पीछे चले बहुत बड़ा नंदी था. ते मैयाने वर्णन केलं बहुत बड़ा नंदी था. आणि त्या जळगाव अहिल्यानगरच्या असल्यामुळे मराठी व्यवस्थित त्यांना हिंदी बोलतो इतना बड़ा बड़ा खांदा था उसका. त्याला ते काही बोलतात खांदा बोलतात ते. बोलतो इतना बड़ा बड़ा खांदा था बहुत बड़ा बड़ा मोठा था बोलता वो बोलता बोलतो 3-4 क्विंटल उसका वजन था बोलता वो. अरे बोलता वो तो वडू त्यांच्या भाषेत काहीतरी बोलला तो बोलता वो तो बहुत खतरनाक आहे बोलताय. त्यांनी लगेच मुलाला सांगितलं की चल आपल्या जनावर काढा बोलतो लवकर तिथून. बोलतो तो वडू गेलेला आहे तो. बोलतो आपको अरे बोलतो उसको कुछ किया नहीं. मतलब कुछ किया ही नहीं बोलता. अरे बोलतो वो तो आदमी को देख के जानवर को देख बोलतो सीधा उसके पीछे लगता है. बोलतो हम लोग कभी उसको देख के डर जाते लपून जातो बोलतो आम्ही. बोलतो हमको तो कुछ किया ही नहीं. बोलतो आप मैया के हे ना बोलते परिक्रमा अशी बोलतो म्हणजे अशी येतात. एका ठिकाणी ना मी चालत असताना एक मी आणि एक आमची खोपोलीची मैया होती आणि आमच्या मागे एक घंटीवाला बाबा होता. त्यांनी आपल्या दप्तरला घंटी बांधलेली छोटी त्यांना घंटीवाले म्हणायचे. टन टन वाजायचे आणि फार चांगला माणूस होता. तो एवढा आध्यात्मिक होता. ज्या ज्या तीर्थक्षेत्राला जायचा त्या महादेवाचं मंदिर असेल तर तिथे शिवमहिमा स्तोत्र घ्यायचा. राम मंदिराचं असेल तर रामरक्षा म्हणायचा. जर हनुमान चालीसा करा म्हणजे प्रत्येक मंदिरामध्ये जाऊन तो अभिषेक वगैरे ते असतं म्हणत म्हणून त्याने घंटी असल्यामुळे तो प्रसिद्ध होता घंटीवाला बाबा. आणि आम्ही चालत असताना एक संध्याकाळची वेळ होती. एक 4:30-5 वाजले असतील आणि आम्ही चालत असताना एक मैया वयस्कर म्हणजे ती चालू शकत नाही उठूच शकत नाही आणि रस्त्याच्या कडेला अशा शरीर जीर्ण झालेलं होतं. असं वाटत होते तिला कोणीतरी उचलून तिला बसवलेले. ती काही कटोर वगैरे काही भीक मागायला बसलेली नव्हती कारण भीक मागायला वाटलं काहीतरी समोर असतं. पण एक ती माझ्या पुढे मैया चालत होती. तर मैयाला वाटलं की चला बा आहे तर त्या मैयाने 20 रुपये काढले त्या मैयाला दिले. त्यांनी घेतले त्या मैयाने. अक्षी शरीराच्या चेहऱ्यावरच्या सुरकुत्या पडलेल्या होत्या. हे असं हे झालेलं होतं. मग मैयाने दिले. मी पण त्या मैयाला 20 रुपये दिले आणि आम्ही पुढे गेलो. मनामध्ये काही नाही. आणि आमच्या एक 50-1 पावलं तो घंटीवाला बाबा येत होता आणि त्यांनी बघितलं की
हे इथे थांबलेत आणि कोणाला काहीतरी देत आहे, पण कोणाला काय देत आहे हे ज्याला देतं तो काही दिसत नव्हता त्यांना, दिसत नव्हतं त्यांना. आणि मग नंतर आम्ही गेलो, आमच्या मागे ते आले आणि नंतर आम्ही एका आश्रमामध्ये झगड्या का मला आठवण आहे, कारण आमचं झगड्याला 2000 मध्ये स्वाध्याय परिवाराचा एक फार मोठा अशिती वंदना कार्यक्रम झाला होता. आणि त्या अशिती वंदनाच्या कार्यक्रमाला मी 11 दिवस एक कृतिशील म्हणून मी तिथे थांबलो होतो झगड्याला. तुम्ही गेले होतात, मैयाच्या तटावर होता आणि मैयाचं पात्र फार मोठं आहे तिथे. आणि तो झगड्या असल्यामुळे, कारण मला तो झगड्या म्हटल्याबरोबर मला एवढा आनंद झाला आणि मैयाची कृपा, तो योगायोग म्हणावा लागेल. कारण 2020 मध्ये तो कार्यक्रम 10 डिसेंबरला होता. 10 डिसेंबरला कार्यक्रम होता आणि त्याच दिवशी 10 डिसेंबरला योगायोग म्हणून मी त्या झगड्याला पोहोचलो. बरोबर. म्हणजे 25 वर्ष पूर्ण झाले होते त्या कार्यक्रमात. बरोबर. आणि तो झगड्या म्हटलं मला एवढा आनंद झाला. त्या झगड्याला त्या मैयाने मला दर्शन दिलं आणि नंतर आम्ही झगड्याला तिथं थांबलो. तिथे बाबा पण आले, घंटीवाले बाबा. आणि त्या मैयाला विचारलं की मैयाची तुम्ही एक 10-12 किलोमीटर मागे तुम्ही तिथं थांबला होतात, 8-9 किलोमीटर, तुम्ही कोणाला काय देत होते? बोलतो बाबांनी पण दिलं, तुम्ही पण दिलं. अहो बोलतो तिथे एक फार वयस्कर मैया होती, चालवत नव्हती विचारायला, पण आम्हाला मला प्रश्न पडला, म्हटलं मैया तिला इथं बसवलं आणू कोणी आणि आता ते जाणार कोण? पण एक मनामध्ये मैयाने सांगितलं की अहो मुंबईमध्ये असे लोक बरेच आहेत की सकाळी बसून जातात, संध्याकाळी झाले की घेऊन जातात. असं एक मनामध्ये एक विचार आला. म्हणजे आणलं असेल कोण, तुम्ही बसून गेलं असेल तर त्याला ते घेऊन दे. पण तुम्ही असं नाही बोलतो, तुम्ही ज्यांना दिलं पण तिथं कोणीच नव्हतं म्हणे, मला तर कोणी दिसलं नाही. पण तुम्ही कसं काय म्हणतात की मैया होती? हो म्हटलं बरं होतं तिथं, आम्ही दिले त्यांना 20 रुपये दिले त्यांना, पण तिथे कोणी नव्हतं. बरोबर. त्या माणसाला काही नाही दिसलं, कारण तो फोटोग्राफर पण होता, त्यांच्याकडे भारी कॅमेरा होता छोटा, ते फोटोग्राफर होते. पण तुम्हाला कोणी दिसलं नाही, तुम्हाला कसं काय दिसलं? मग त्या मैयाने बोलतं का आम्हाला मैयाने दर्शन. आणि तशाच मैयाने एक 1.25 महिना गेल्यानंतर आम्हाला ते दर्शन जे दिलं हे दक्षिण तटावर दिलं आणि दुसरीतच दर्शन दिलं आम्हाला उत्तर तटावर दिलं, करणपूरला. शोभापूर एक होतं. आम्ही मक्खनपूरवरून आम्ही निघालो, कारण माखनचोर माखनचोर माहिती होतं, पण माखनपूर गाव पण आहे. आणि आम्ही माखनपूरला आम्हाला मैयाने हॉटेलमध्ये जेवण दिलं. आम्ही 5-6 जण होतो आणि मनामध्ये बरेचसे आश्रम आम्ही चालत आलो. आणि जिथे आम्ही प्लॅनिंग ठरलं आपल्या ह्या आश्रमाला दुपारचं भोजन करायचं, आम्ही 28 किलोमीटर चालत आलो. पण तो आश्रमामध्ये बंद होता आश्रम. बरोबर. आणि तिथून 6 किलोमीटर शोभापूरला आश्रम होता. सांगितलं की पाटील आपल्याला पुढे आश्रम करूया. आणि शोभापूरला पण मी आलो, तिथे काहीतरी कार्यक्रम होता शोभापूरमध्ये त्या आश्रमामध्ये. त्या निमित्तानं तो आश्रम पण बंद होता, परिक्रमावाल्यांना जे प्रसाद नव्हता. आणि तिथून 2 किलोमीटर करणपूर होता. आणि मग आम्ही विचार केला की आता आपण एवढं चालत आलोय, आता 1:45 वाजत आले, 1:45-2 वाजत आले, मरणाची भूक लागली, चालवत नव्हता आम्हाला. मग आमचे बाबाजी म्हणले की बाबाजी आपण आता ना कुठेतरी ढाब्यावर जेवण करूया, हॉटेलमध्ये जेवण करूया, कारण आता कॅपॅसिटी संपली, चालू शकत नाही आपण. बालभाऊ पण त्या दिवशी कोणाला मिळाला ना. आणि आम्ही गेलो आणि आम्ही करणपूरला आलो. त्या आश्रमामध्ये बघितलं दुरून काही नाही वातावरण. तर पण मग काय विचारायला आम्ही मागे प्लॅनिंग केलं होतं, जरा जर नाही भेटलं तर आपण हॉटेलमध्ये जेवण करू. आणि काय चमत्कार मैयाचा, आम्ही आलो आणि त्या आश्रमामध्ये आम्ही नर्मदे हर म्हटलं, ते बाबाजी बाहेर आले, नर्मदे हर बाबाजी. बोलता आज इथं कुछ कार्यक्रम आहे, तर बोलता परिक्रमावासिंगी जेवण. बोलतो इथून एक अर्धा किलोमीटर गेलात ना, बस स्टॉप समोर अन्नपूर्णा हॉटेल आहे, अन्नपूर्णा हॉटेल आहे, त्या हॉटेलमध्ये तुमची व्यवस्था केलेली आहे. आणि आम्ही एवढं मैयाचा आनंद झाला की आपण मनामध्ये आलो होतो ना हॉटेलमध्ये जावं, तर मैयाने हॉटेलमध्ये व्यवस्था केली. आणि तिथून गेल्यानंतर आम्ही उत्तर तटला. आम्ही नंतर मग ते मिठी खाडीला गेलो, मिठ्या खाडीला मी मिठी तलावावरनं गेलो.
तिथे मिठी तलावला एक किन्नरचा आश्रम आहे, त्या पुण्याच्या किन्नर आहेत, मोठा आश्रम आहे ते तिथे. आणि तिथे सर्व परिक्रमावासी सर्व तिथे होतात. आणि त्या मैयाने पण आम्ही त्यांच्याशी बोललो. आणि त्याच मैयाचा दुसरा आश्रम तवा, जी नदी आहे तवा ब्रिज, त्या तवा ब्रिजच्या इथे त्यांचा आश्रम आहे. आणि तिथेही त्यांनी आम्ही उत्तर काटला चालत असताना तिथे पण अशीच परिस्थिती झाली. 2-3 आश्रम टाकन का, बरेचसे आश्रम चालू पण झाले आणि बरेचसे आश्रम बंद पण झालेले. काही जवळजवळ आश्रम असल्यामुळे बरेचसे लोक हे, काही आश्रम बंद झाले. असं झालं असताना संध्याकाळ आम्ही 4 जण होतो. आणि तो दिवस म्हणजे गीता जयंतीचा, गीता जयंती सॉरी नर्मदा जयंती 25 तारीखला मैयाचा हे होतं. आणि आम्ही विचार केलेला होता आम्हाला घाटावर जायचंय. मग आम्ही महाराजपूरला घाट आहे तिथे मैयाचा आम्ही हे करणार होतो पूजन. मैयाचा तो जो सोहळा आहे, सुंदर असा सोहळा, डोळ्याचे पारणं फिरतात. त्या 25 तारखेला जयंतीच्या दिवशी मैयाला साडी परिधान केली जाते, ह्या तटावरून त्या तटापर्यंत. आणि जिथे मी महाराजपूरला होतो तो तट छोटा होता, तो छोटा तट होता. आणि तिथे प्रत्येक आपण जसं लग्नामध्ये आहेर करतात तसे परिक्रमावासी काय दुसरे लोक आहेर करतात, त्या आहेरने त्या मैयाला साडी परिधान करतात. सुंदर असा तो परिसर होता. आणि ते मैयाला साडी वगैरे परिधान केली. आणि तिथे बाहेरगावचे जो लोक आलेले असतात ग्रुपने स्वयंपाक वगैरे बनवतात. तिथे प्रत्येकानं आपला आपला ग्रुप स्वयंपाक चालू होता, पण तो संध्याकाळी मिळणार होता. आम्ही सकाळी गेलो, 1-1:30 वाजता जेवण झालं. प्रत्येका ठिकाणी प्रसाद भेटायचा, पण काय खीर, एवढी वाटीभर खीर. भूक लागलेली होती, खीरने पोट भरत नव्हतं. मग आम्ही तपास केला, पण तिथे वडापाव नाही भेटला, समोसा काहीच भेटला नाही. पण आम्हाला काय जायचं. मग आम्ही विचार केला की नाही, म्हटलं आपण इथं पुढे चालत जाऊया. आणि पुढे चालत गेलो. भूक लागलेली होती, अगदी डोळ्यापुढे अंधार, म्हणजे एवढा हे झालेला. पण पुढे गेल्यानंतर एक आम्ही आठवत नव्हतं आश्रम, तिथे गेल्यानंतर म्हटलं चला पुढे आपण आश्रम थांबूया. मग गेल्यानंतर एक 3-4 किलोमीटर तिथे आम्हाला एका ठिकाणी एका बाबाजींनी नमस्कार केला. बाबाजी प्रसाद लिहिजे. आणि बघितलं की 2 भाज्या होत्या, डाळ, भात, पुरी, श्रीखंड, असं जेवण केलं तर मला खोटं वाटल. जी कडाक्याची भूक लागली ना, म्हटलं आपल्याला रात्री प्रसाद नाही भेटत तरी चालेल, आता प्रसाद पोटभर. आम्ही पोटभर प्रसाद केला. आणि रात्री आम्ही मुक्काम केला. दुसऱ्या दिवशी आम्ही गेलो. आणि तिथे गेल्यानंतर खरं मैयाचं दर्शन तिथे मला झालं, कारण मी एकटा असल्यामुळे. आणि मी जात असताना संध्याकाळ झाली, 6 वाजत आले. आश्रम पुढे होता, कारण 2 आश्रम बंद होते. कारण 3ऱ्या आश्रमाला भंडारा होता. तिथे मैयाचा नर्मदा परिक्रम पूर्ण चालू होतं. बऱ्याचशा आश्रमामध्ये महापुराण चालू होतं, मैया नर्मदा परिक्रम पुराण चालू होतं. तर त्या आश्रमात त्यांनी सांगितलं की बाबा कोणी स्वयंपाक करू नका, प्रसाद करू नका, जे आले ते आम्हाला आमच्याकडे पाठवा. आणि आम्ही गेल्यानंतर तिथे मी गेलो, मी एकटाच होतो. आणि जाता एक मैया, संध्याकाळ 5:45 वाजले असतील. आणि तो परिसर म्हणजे गुप्तगंगा. त्या गुप्तगंगामध्ये पुराण चालू होतं. आणि तिथे भंडारा होता. आणि सर्व परिक्रमांशी तिथे गेले होते. मीही विचारत गेलो. 5:45 वाजले असतील. आणि एका रस्त्याच्या कडेला एक गाव, अर्धा किलोमीटर गाव होतं, एक फाटा होता. त्या फाट्यावरती एक मैया बसली होती. अशी मस्तपैकी गुबगुबीत होती, तब्येतला सुंदर होती, म्हणजे दिसायला पण सुंदर होती. आणि चेहऱ्यावर वेगळं तेज होतं. पण त्या माऊलीच्या अंगावरती जे चांदी होतं, गोट म्हणतात, आमच्याकडे गोट बोलतात. ते गोट कळ आणि तोळे असं त्या मैयाच्या अंगावर कमी कमी 2.5 ते 3 किलो चांदी होती. आणि ती मैया तिथे बसली होती त्या फाट्यावर, रस्त्यावरती, रस्त्याच्या कडेला. मी विचारलं, म्हटलं मैया क्या कर रही है. ती मला आपण हसली. ती
म्हटलं आपको किधर जाने का है, घर पे छोड़ दू. कारण दुसरं एक गाव आहे एक लांब होतो, म्हणजे थोडं एक 10-1 मिनिटाचा रस्ता असेल आणि एक गाव अर्धा किलोमीटर लांब असेल, पण त्या मध्येच बसली होती ती. मतलब मैया कोई आ रहा है आपको लेने के लिए, नहीं बोली थी. मतलब आप क्या कर रही है इधर, आप इतना बड़ा खजाना लेके बैठी है. हा, आणि मला भीती पण वाटायची. म्हटलं आपण जर हिच्याजवळ बसलो, विचारपूस केली, लोक म्हणजे काय प्लॅनिंग काय बाबाचा. हा, कारण असे पण काही लोक औषध पण सांगू शकतात ना परिक्रमामध्ये लोक. कारण दादा गुरूंच्या याच्यात मी 4 दिवस चाललो होतो. तिथे बरेचसे मोबाईल चोरीला जायचे दादा गुरूंच्या, कारण ते 2,500-3,000 हजार लोक त्याच्यामध्ये जायचे. म्हटलं मी जर थांबलो तर कोणी जर बघितलं, काही फोटो बिटो काढला तर विनाकारण परिक्रमा जागेवर राहायची. नाही तर माझा विचार होता बसावं, मैयाजवळ बसावं. मतलब मैया आप इधर मत बैठो, आप खजाना लेके बैठी है, आप घर पे जाओ, चलो आपको छोड़ के दो, मैं छोड़ दो, आपका घर किधर है. काय बोलायची नाही, ती खाली इशारा बोलतो, तू जा बोलतो तू. अरे म्हटलं मैया आप इतना हे किधर रहती है, आप कोई आने वाला का आपको लेने के लिए. मी बघायचो मागे पुढे कोणी येत आहे का, इकडे बघतो की मी एकटाच, कोणीच नाही, मी आणि ते मैया. मला भीती पण वाटायची, मैयाला सोडू का. म्हटलं आपण जर सोडायला गेलो, उद्या कोणी काही बघितलं काय अंगावर विनाकारण, म्हटलं हे याच हो. मग मी शेवटी त्या मैयाला नमस्कार केला. म्हटलं मैया मी जातो. आणि मी इथून तर त्या गेटपर्यंत गेलो, परत मागे वळून बघितलं तर मैया तिथेच बसलेली, कोणी तिला घ्यायला पण आला नाही. आणि नंतर पुढे गेलो, वापस वळून बघितलं, कोणीच नाही. आणि पुढे रस्ता कॉर्नर होता, टर्न होता. मग त्या टर्न मारला मी, गेलो. म्हटलं मग काय, कारण परत वापस नाही आलो. मग आम्ही तिथे गेल्यानंतर मग जेवण वगैरे केलं, प्रसाद वगैरे झाला सर्व. म्हणजे असे बरेचसे हे प्रसंग येतात. एका ठिकाणी एका आश्रमामध्ये आम्ही रात्री थांबलो आणि बाबांनी आम्हाला सांगितलं की बाबाजी आगे जंगल लगने वाला है, ग्रुप में जाना, अकेला मत जाना कोई. बरोबर. एक परभणीचा ग्रुप, दुसरा ग्रुप होता परभणी, तो पण ते 8-9 लोक होते. मग आम्ही केला, चला म्हटलं आपण जाऊया. त्यांच्या नित्यनेमान आम्ही गेलो. लगे माझी प्रार्थना वगैरे हे झाली. मग कारण प्रार्थना झाली की आमची स्वाध्यायाची प्रार्थना मी करायचो आणि ते लगेच 5 वाजताच निघाले ते. माझी प्रार्थना आणि आरती बाकी होती. मी प्रार्थना घेतली, आमची स्वाध्यायाची प्रार्थना शॉर्टकट घेतली आणि पटकन सामान माझी बॅग बांधली, पाठी टाकली. ज्या आश्रमाला थांबलो तिथे 3 वेळा नर्मदे हर नर्मदे हर म्हणालो आणि रस्त्याला लागलो. पण माझ्या अगोदर जे निघाले तेही रस्त्याला लागले आणि रस्त्याला लागले त्यांना एका हॉटेलवाल्यांनी चहा प्यायला बोलवून घेतलं आणि ते चहा प्यायला निघून गेले ते. आणि मी घाईघाईने निघालो. मी काय त्यांच्याकडे बघितलं नाही, मी एकटाच निघालो जंगलामध्ये. म्हणजे रस्त्याला लागलो, चालतोय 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 चालतोय, नर्मदे हर नर्मदे हर. मला गॅरंटी, म्हटलं हे 8-9 लोक पुढे गेलेले आहेत, पण ते पुढे नाही, ते तिथे मागे थांबले होते चहा प्यायला. मी चालतोय हे चालतोय, नर्मदे हर बोलतोय बोलतोय बोलतोय, काय प्रतिसाद भेटत नाही. 9 किलोमीटर मी चालत गेलो आणि घनदाट जंगल होतं. एवढं घनदाट जंगल होतं आणि सागाने भरलेलं, पूर्ण झाडं झुडपांनी भरलेलं जंगल. कारण MP मध्ये जे जंगल आहे अप्रतिम जंगल आहे. शूल पाणी सारखं जंगल, खप्पळफाळ सारखं जंगल, खप्पळफाळ. आम्ही तिथं जवळजवळ ह्या शूलपाणीमध्ये 250 किलोमीटर जंगल आहे. तिथे खाण्याचे फार हाल होतात. पण तरी मैया ज्यांना खायला भेटत नाही, जे पावरे लोक, आदिवासी लोक स्वतः खायला देत नाही, पण परिक्रमावाल्यांची तिथे साक्षात सेवा, एवढी सेवा करतात. ते बरेचसे अनुभव आहेत. पण काय आपल्या टायमाचा अभाव असल्यामुळे थोडे शॉर्टकटमध्ये मी घेतो. ते तिथेही भरपूर त्रास होतो, पण परिक्रमावाल्यांना पोटभर जेवण भेटतं. बरोबर. आणि मला महेश्वर कोणता द्रौपदी राणीचा मांडवगड सारखा अवघड 4 किलोमीटरचा डोंगर आहे. पुढे रेवा घाट आहे, रेवा कुंड. तिथे रूपमती राणीचं महल आहे. पण ते परिक्रमावासी त्या महल बघू शकत नाही. कारण
मैया कारण ओलांडली मैयाला ओलांडली जाते, कारण मैयाला 2 नाव आहेत, बरं. रेवा आणि नर्मदा. हा त्याचा एक इतिहास आहे, बरं. मी सांगत नाही. तिथे गेल्यानंतर तर आम्ही तो गड सुद्धा अवघड आहे, अक्षरशः 4 किलोमीटरचा आहे, पण फार अवघड आहे. असं म्हणतात की ज्यांनी शूलपाणी सारखा परिक्रमा केली, शूलपाणी सारखा डोंगर पार केला, त्यांनी नर्मदाची परिक्रमा पूर्ण केली असं म्हटलेलं आहे. बरं. कारण शूलपाणी सारखं पहाड तो मैयाचं हृदय आहे. बरोबर. आणि बरेचसे परिक्रमा आहे की जे 100% परिक्रमा उचलतात, हा पण जवळजवळ 40-60% परिक्रमा होती तिथून जयरामजी करतात आणि नर्मदे हरवून लोक हा. करतात. 100% परिक्रमा म्हणजे 100% लोक परिक्रमा पूर्ण होत नाही. बरं. काही लोकांची अर्धवट राहते, काही माझ्याबरोबर जे 4 होते हा. तेही 4 गेले, ते अर्धवट सुटले. बरेचसे परिक्रमा, काही परिक्रमावासी हे बिचारे काही बसनी करतात, काही 2 व्हीलरनी पण करतात, 2-4 किलोमीटर चालणार, 10-12 किलोमीटर यांचे हे करतात. आणि बरेचसे परिक्रमावासी की जे 70-75 वर्षाचे वय 100% परिक्रमा करतात. हा मी तरी एका ठिकाणी 12-15 किलोमीटर मी गाडीने बसलोय. बरं. जेव्हा तुम्हाला त्रास झाला, तो बाबाजी आले, मी काही नाही म्हणायचं नाही. बरं समोरची व्यक्ती जबरदस्ती मला बोलवते, मला मैयाने पाठवलेलं तुमच्यासाठी, बरं. तर मला तर नाही म्हणता आलं नाही. मग ते गेल्यानंतर तुम्हाला सांगू का की मी एवढा मला जुलाब झाले, एवढा मला त्रास झाला होता. अमरकंटकला गेल्यानंतर मी एकच विचार केला, काही झालं झणझणीत भाजी खायची, झणझणीत भाजी खायची. आणि मी सामान ठेवलं, हातपाय सुद्धा धुतले नाही, एवढी मरणाची भूक लागलेली, काही खाल्लं नाही, मी हातपाय सुद्धा धुतले नाही. तसंच गेलो आणि हॉटेल शोधली. तर त्यांना काय भाजी मागावं मी, झणझणीत म्हटलं शेवभाजी. जेवढी झणझणीत करता येईल तेवढी झणझणीत कर म्हटलं. आणि मग काय मैयाचा चमत्कार, मैयाला सांगितलं, बघ मैया मी विरुद्ध जातोय, कारण मला झणझणीत खायची सवय म्हटलं, तर आज मला तेच खाणार म्हटलं. तो आला, बाबाजी इसमें प्याज लसूण चले म्हटलं, चालेल पण झणझणीत कर म्हटलं. आणि खाल्ले, आणि काय मैयाचा चमत्कार, माझे जुलाब बंद झाले. हो जुलाब बंद झाले. मी विचार केला, पण त्रास जरी झाला ना, 2 तास बसून राहील आतमध्ये, टॉयलेटमध्ये बसून राहील, पण झणझणीत खा. आणि जेवण केलं, एवढं मजबूत जेवण केलं मी की 5 चपात्या खाल्ल्या, 5 चपात्या आणि शेवची भाजी, फुल शेवची भाजी खाल्ली, उरलेली चम्मची पण खाल्ली ती. पण मैयाचा चमत्कार, मैयाने त्रास दिला नाही. एवढं भाजी खाल्ल्या सुद्धा आपली काय हालत झाली असती. पण मैयाचे फार उपकार आहेत. प्रत्येक परिक्रमावाशाने मैया हे करते. बरेचसे अनुभव आहेत. बरोबर. शूलपाणीच्या अश्वत्थामाची भेटीचे काही अनुभव आहे का? म्हणजे नाही, अश्वत्थामा म्हणतात का, अश्वत्थामा भेटतात, पण आपण ज्यांचं आपली कुठेतरी भक्ती कमी पडली असेल, आपण कुठेतरी कमी पडले असेल, आपल्याला ओळखायला येत नाही, ते दर्शन देतात परंतु ते आपल्याला समजत नाही. हा, तसा काही अनुभव आहे का? ते आहे प्रश्नामध्ये, पण ह्यांनी एवढे अनुभव सांगितलेत की आपला जवळजवळ जो टाइम आहे तो ओव्हर झालेला आहे. आणि त्यांनी खूप सुंदर सुंदर अनुभव सांगितले. तर मी प्रश्न बरेच विचारणार होतो, परंतु प्रश्नांची गरज नाही लागली, कारण यांच्याकडे अनुभवाचा खजाना आहे पूर्ण. आणि परिक्रमेचं हेच फलित आहे की लोकांनी जे आपल्याला अनुभव घेण्यासाठीच परिक्रमेला जायचं असतं, की जे आपल्याला सामान्य जीवनात इथे अनुभव येत नाही ते तिथे येतात, आणि तिथल्या लोकांचाही अनुभव घेण्यासाठी, की काहीही नसताना लोक जिकडे जे येतात त्यांच्यात जी दानी वृत्ती आहे ती वृत्ती बघण्यासाठी जायचं. आणि ॲक्च्युली ही परिक्रमा म्हणजे मिनी भारत आहे. भारताचं पूर्ण दर्शन होतं तुम्हाला, भारताची संस्कृती समजते परिक्रमेमध्ये. मी आता एवढ्या लोकांचे इंटरव्ह्यू घेतले, मला एकच लक्षात आलं की परिक्रमा करणं आध्यात्मिक दृष्टीने पण चांगलं आहे, आणि सगळ्या तरुण मुलांनी पहिली परिक्रमा केली पाहिजे कामाला लागायच्या आधी. त्यांना पूर्ण भारत समजेल, भारताची संस्कृती समजेल, कसं लोकांना दिलं पाहिजे आणि आपल्याकडनं कसं सुटलं पाहिजे दार, हे त्यांना समजेल. आणि हे करण्यासाठी परिक्रमा केली पाहिजे. आध्यात्मिक अनुभव तर आहेतच, परंतु भारताचं पूर्ण दर्शन या परिक्रमेत होतं, आणि भारतातल्या माणसाचं दर्शन होतं. म्हणजे गरीबातल्या गरीब माणसामध्ये किती वृत्ती आहे देण्याची, तर ती बघण्यासाठी तरी प्रत्येकाने परिक्रमा करावी. पूर्ण नाही जमली
तरी 1-2 दिवस चालावं त्या काठाने, आणि 2 दिवस सुद्धा अनुभव घेतला तरी पण तो मोठा अनुभव होईल असं. तर आपण फार सुंदर अनुभव सांगितले आणि तुमच्याकडे सांगण्यासारखं भरपूर आहे, परंतु आपल्याकडे वेळेची कमतरता असल्यामुळे आपण हा इथे प्रोग्राम थांबवूया. आणि तुमचे फार सुंदर अनुभव होते. तर तुम्ही तुमचे अनुभव भारत भ्रमंती चॅनलला आणि या सगळ्यांना कथन केल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी बघत राहा भारत भ्रमंती. भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. नमस्कार, शुभ सकाळ, शुभ सकाळ. हे जे माझे मिस्टर म्हणजे माझे तर यांनी जी परिक्रमा केली ती परिक्रमा आपल्याकडून शक्य नाही, कारण का आपली तेवढी पात्रता पण नाहीये चालण्याची, मेन म्हणजे, आणि श्रम घेण्याची. आणि यांचा एक दृढ निश्चय आहे, काही जी गोष्ट करायची म्हणजे करायचीच. मग ते कोणी किती अडथळे आणू दे, त्यांना बरोबर साईडला करून ते त्यांचं मनात जे असेल ते पूर्ण करणार. म्हणजे मी त्यांना बऱ्याच वेळा मध्ये एवढं आपलं तुमची परिस्थिती तुम्हाला चालायला होणार नाही, तरी ते बोलले नाही मी करेल. म्हणजे दृढ विश्वास जो आहे त्यांच्या मनामध्ये, कुठलंही काम करताना ते मनाने काम करतात. कोणी सांगेल म्हणून काम करत नाही. घरातून प्रत्येक गोष्ट साधं म्हणजे आपल्या छोटीची छोटी गोष्ट, गॅस रिपेअर करण्यापासून इस्त्री रिपेअर करण्यापर्यंत सगळे काम ते घरीच करतात. माझं मशीन किती वेळा रिपेअर करतात. म्हणजे असे छोटे छोटे सगळ्या गोष्टी घरातल्या. आणि अगदी म्हणजे जेवण बनवण्यापासून, मला बरं नसेल असेल तरी बरं वाटलं तरी मी करतो, तू फक्त पीठ मळून दे मी भजी करतो. म्हणजे अशा खूप असं आमचं जे जीवन आहे दोघांचं तर खूपच सुंदर असं मला ते भगवंताने दिलेलं हे मोठं असं दान आहे. मी त्यांना म्हणाले दुसऱ्या दिवशी माझं हे हरवलं, माझं म्हटलं सगळं हरवू द्या, तुम्ही या घरी, एवढंच सांगितलं. धन्यवाद, धन्यवाद, तुम्ही सगळं करून घेतलं. माईंचा मी एकंदरीत बघितलं की जेव्हा हे बाबाजी आपल्याला अनुभव सांगत होते तेव्हा ज्या आठवत नव्हतं तेव्हा माई बरोबर त्यांना प्रॉन्ट करत होत्या. म्हणजे ह्यांनी जरी परिक्रमा केलेली असली तरी अनुभव ह्यांना पण आलेले आहे घरी बसले. कारण की एक हे, कारण मी जेव्हा घरून निघालो ना तर मी एक विचार करून निघालेलो. त्यांना एक सांगितलं, एक ताकीद दिलेली, उद्या मी परिक्रमाला निघालो आणि आपल्या नातेवाईक सगळ्या शहरामध्ये काही घरातलं सोडून कुणी काही कमी जास्त झालं मला कळवू नका, मला सांगू नका. हो. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, या परिक्रमा करत असताना उद्या माझं काही कमी जास्त झालं रस्त्यामध्ये तर मला घरी आणू नका, ॲम्ब्युलन्स करून जिथे झालं तिथे माझा अंतिम संस्कार करा आणि माझी जी अस्थी ती मैयाला अर्पण करा. मैया म्हणजे मी या एवढ्या तयारीनिशी निघालो, पण मैयाने मला त्याला मदत केली. या श्रद्धेमुळेच तुमची परिक्रमा पूर्ण झाली. हो, कारण तिथे अतिशय खडतर प्रवास आहे. आपण ऐकताना जेवढं सोपं आहे तेवढं सोपं नाही येते. कारण मी उत्तर वाहिनी करतो, ती फक्त 21 किलोमीटरची आहे, परंतु एवढे पाय दुखतात 21 किलोमीटरमध्ये, 2 दिवस नंतर चालायचे वांदे होतात. आणि अतिशय ऊन लागतं, एवढं 9 वाजता 8 वाजता तिथे असं ऊन लागतं गुजरातमध्ये, डोकं खराब होऊन जातं. असं वाटतं मी कशाला आलो असं वाटते कधी कधी, एवढा त्रास होतो. आणि ते एवढे दिवस चालायचे ही फार कठीण गोष्ट आहे. ऐकताना सोपं वाटतं, करणं फार कठीण आहे. तर यांनी ते केलं ही मोठी गोष्ट आहे. मैयाची कृपा आहे त्यांच्यावर, म्हणूनच ते झालेलं आहे. कारण अमरकंड साईडला एवढी थंडी असते, 3 ब्लँकेटा अंगावर घ्यायचं, स्वेटर वेगळं, तरी सुद्धा थंडी लागते. पण तुम्ही सकाळी चाललात ना थंडी घुलून निघून जाते. बरोबर. असाच तुम्ही वेळात वेळ काढून भारत भ्रमंती सारखा चॅनल हे आपल्या कट्ट्यावर आलात आणि माझी मुलाखत घेतली, त्याबद्दल त्यांचे लाख